हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आळूच्या वड्या। त्यासाठी इथे मी ही आळूची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत। वडीसाठी आळू घेताना नेहमी असा डार्क ब्राऊन देठ असलेला घ्यावा, म्हणजे आळू खवखवत नाही। तर आपल्याला ह्याचे हे देठ कापून घ्यायचे आहेत। तर इथे मी हे सर्व देठ कट करून घेतलेले आहेत। आता आपण वड्यांसाठी लागणारे बॅटर बनवायला घेऊ। तर इथे मी 1 ते 1.5 कप बेसन पीठ घेतलेले आहे। यामध्ये 3 ते 4 टीस्पून आलं लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट, 1 छोटा चिरलेला कांदा, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून ओवा आणि चवीनुसार मीठ। आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण जाडसर बॅटर बनवून घेऊ। हे पहा, आता आपले हे बॅटर रेडी आहे। अशा प्रकारचे थोडे जाडसरच बॅटर ठेवावे। तर आता आपण वड्या बनवायला घेऊ। त्यासाठी इथे मी हे आळूचे मोठे पान घेतलेले आहे। मोठे पान सर्वप्रथम घ्यावे, अशा प्रकारे उलटे ठेवावे, देठ थोडेसे दाबून घ्यावे आणि यावर आपण हे पीठ पसरून घेऊ। सर्व बाजूंनी पसरून घेऊ। हे पहा, अशा प्रकारे। आता यावर आपण हे दुसरे आळूचे पान घेऊ आणि हे अशा प्रकारे उलटे ठेवू आणि याच्यावर पण पीठ पसरून घेऊ। आता यावर हे तिसरे पान, अशा प्रकारे तुम्ही 3 ते 4 पाने लावून घेऊ शकता। आता इथे मी टोटल 4 पाने लावून घेतलेली आहेत। आता आपल्याला इथून कडेनी थोडेसे फोल्ड करायचे आहे। कडा फोल्ड करून घेऊ। त्यानंतर ह्यालाही थोडेसे पीठ लावू। त्याचप्रमाणे इकडे आणि आता वडीचा रोल करून घेऊ। थोडे थोडे पीठ लावत रोल करू। तर हा आपला वडीचा रोल रेडी आहे। अशा प्रकारे आपण सर्व रोल करून घेऊ। तर इथे मी वड्या वाफवण्यासाठी पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घातले आहे आणि त्यावर चाळणीमध्ये हे वड्यांचे रोल ठेवलेले आहेत। आता आपल्याला झाकण लावून वड्या 15 ते 20 मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत, मीडियम टू हाय फ्लेमवर। 20 मिनिटे झालेली आहेत। वड्या छान वाफलेल्या आहेत। आता आपण या थंड करून घेऊ। तर आता इथे वड्या थंड झालेल्या आहेत, आपण कट करून घेऊ। तर इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत। तुम्ही या अशाच खाऊ शकता, पण मी ह्याला डीप फ्राय करून घेते, म्हणजे त्या क्रिस्पी अजून छान लागतील। आता वड्या छान डार्क ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊ। तर वड्या छान ब्राऊन झालेल्या आहेत, आपण बाहेर काढून घेऊ। तर इथे रेडी आहेत क्रिस्पी आळू वड्या। नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक यू।